living He loved me, dying He saved me, buried He carried my sins far away, rising He justified, freely forever. Someday He's coming. Oh, glorious day. जगून त्याने माझ्यावर प्रीती केली, मरून त्याने माझे तारण केले, गाडले जाऊन त्याने माझे पाप फार दूरवर नेले, पुनरुत्थित होऊन त्याने मला सर्व काल विनामूल्य नीतिमान ठरवले. एके दिवशी तो येत आहे. ओ, काय तो गौरवी दिवस! There never was a life ever lived like His, because He was the God manifested in the flesh when He was born. तिकडे कधीही कोणीही त्याच्या जीवनासारखे जीवन जगला नाही, कारण तो परमेश्वर होता जो देहात प्रकट झाला जेव्हा तो जन्मला. He was the expression of what God the Father is. परमेश्वर पिता जे आहे त्याचे तो प्रकटीकरण होता. And God the Father being love, then Jesus was the full expression of love. आणि पिता परमेश्वर जो प्रीती आहे, तर मग येशू त्या प्रेमाचे संपूर्ण प्रकटीकरण आहे. He was love from the very first time that his little baby hand stroked the pretty cheek of his mother. He was love. तो अगदी प्रथम पासूनच प्रीती होता, जेव्हा त्याच्या चिमुकल्या हाताने त्याच्या मातेच्या सुंदर गालावर स्पर्श केला, तो प्रीती होता. And I think today that that's where many is failing to recognize that He was love. आणि मी विचार करतो की त्या तिथेच बरेचसे लोक हे जाणण्यास निष्फळ ठरले आहेत की तो प्रेम होता. God is love, and they that love are born of God. परमेश्वर प्रीती आहे आणि जे कोणी प्रीती करतात ते परमेश्वरापासून जन्मलेले आहेत. God so loved the world, that is the unlovable, that He gave His only begotten Son, that whosoever believeth in Him shall not perish, but would have everlasting life. परमेश्वराने जगावर इतकी प्रीती केली, जे प्रेम करण्याजोगे नव्हते, की त्याने आपला एकुलता एक उत्पन्न केलेला पुत्र दिला, की जो कोणी त्याच्यामध्ये विश्वास ठेवतो तो नाश होणार नाही, परंतु सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकेल. He expressed His love when He was here on earth in so many different ways till it is undisputable that He was the most loving creature that ever lived. त्याने त्याचे प्रेम प्रकट केले जेव्हा तो येथे पृथ्वीवर होता, कितीतरी वेगवेगळ्या प्रकारे, इतके की यात काहीच वाद नाही की ती अतिशय प्रेमळ व्यक्ती होती आत्तापर्यंत जगलेल्या सगळ्यांपेक्षा. Now I think in His life here He was expressing God, and the only way that God can be expressed to the people is through love. आणि मला वाटते त्याच्या येथील जीवनामध्ये तो परमेश्वराला प्रकट करीत होता. लोकांना प्रकट केवळ एकाच मार्गाद्वारे परमेश्वर होऊ शकतो, तो म्हणजे प्रेमाच्या द्वारे. And well did He do this when He caught one of the most vilest women that there was of His days, perhaps. आणि त्याने हे चांगल्या प्रकारे केले जेव्हा सगळ्यांमध्ये गलिच्छ अशा स्त्रीस त्याने पकडले, कदाचित जी त्याच्या दिवसांमध्ये होती. They found her just guilty and no way out when she was found in adultery, and they drug her up before Him and said, "What do you say do for her?" त्यांनी तिला केवळ अपराधी अवस्थेत पकडले आणि बाहेर सुटण्याचा कोणताही मार्ग नव्हता. जेव्हा ती व्यभिचार करताना सापडली,
आणि त्यांनी तिला खेचत त्याच्या पाशी आणले आणि म्हटले, तिचे काय करावे त्याबद्दल तू आपले मत कळव. And when he turned to her and said, I don't condemn thee, go and sin no more. आणि जेव्हा तो तिच्याकडे वळला आणि म्हणाला, मी तुला दोषी ठरवत नाही, जा आणि अधिक पाप करू नकोस. Instead of being throwing her out to the streets to be drug out like a bunch of wolves over her to stone her and take her life, his tender, kind, loving heart stooped way down into the sin that she was in. Said, I don't condemn thee. Just go and don't sin no more. तिला रस्त्यावर फेकून देण्याऐवजी तिच्यावर एखाद्या लांडग्यांचा समूह सोडण्यासारखे तिच्यावर दगडफेक करून तिचा जीव घेण्याऐवजी त्याचे कोमल, दयाळू, प्रेमळ हृदय अगदी खोलवर पापामध्ये वाकले, जेथे त्यामध्ये ती होती, व तो म्हणाला, मी तुला दोषी ठरवत नाही, केवळ जा आणि अधिक पाप करू नकोस. And when he was on his way down to the grave of Lazarus, I think there's another great time that he expressed what God is to the human being. आणि तो जेव्हा त्या तिकडे लाजराच्या कबरेच्या मार्गात चालला होता, मला वाटते की तो एक दुसरा महान प्रसंग होता की त्याने परमेश्वराला प्रकट केले की जे काय मानवाच्या प्रती तो होता. Not only is he a God that can forgive the lowest sin that should be committed and take the guilty and make them guiltless by his pardoning love, but after death has laid us in silence, he's still concerned about us. तो केवळ एक असा परमेश्वर नाही की जो सगळ्यात नीच असे पाप जे केले जाऊ शकते ते माफ करू शकतो आणि अपराध्यांना घेतो आणि त्यांना दोषविरहित करतो त्याच्या क्षमाशील प्रेमाच्या द्वारे. परंतु जेव्हा मृत्यूने आम्हाला शांततेत झोपवले असताना त्यानंतर सुद्धा तो आमच्याबद्दल काळजी वाहतो. I think he well expressed that on the road down with Martha and Mary when he come to the house where death had shut out the life of a lovely person. मला वाटते त्याने त्या रस्त्यावर तिकडे मार्था आणि मेरी संबंधी योग्य प्रकारे प्रकट केले. तो अशा घरी आला जेथे मृत्यूने एका सुंदर व्यक्तीचे जीवन बंद केले होते. And on his road down to the grave, yet being God knows that he would raise him from the dead. Knows that it had been told him that in his very word lay the power to raise him from the grave. आणि त्याच्या कबरेच्या त्या मार्गावर परमेश्वर असून सुद्धा हे जाणत असताना की तो त्याला मृत्यूमधून जिवंत करील, हे जाणत असताना की त्याला सांगितले गेले होते की त्याच्या स्वतःच्या शब्दात सामर्थ्य होते त्याला कबरेतून जिवंत करण्याचे. Yet when he seen Martha and Mary and those who loved Lazarus crying, the Bible said he wept. तरी सुद्धा जेव्हा त्याने मार्था आणि मेरी यांना रडताना पाहिले आणि ते जे लाजरावर पीळती करत होते, बायबलमध्ये म्हटले आहे तोही रडला. What was it? His great loving heart. When he seen that man and his friends were in trouble, he was troubled with them. ते काय होते त्याचे महान प्रेमळ हृदय जेव्हा त्याने ते पाहिले, हे जाणून की जेव्हा त्याचे मित्र दुःखात होते तोही त्यांच्याबरोबर दुःखी झाला. I'm so glad to know that
He can be found amongst the brokenhearted. Praise God. मी खूप आनंदित आहे हे जाणून की तो भग्न हृदयांच्या लोकांच्या मध्ये सापडू शकतो. In our sorrows, He's not one that would leave us. आणि आमचा परमेश्वर जाणतो तो असा नाही की जो आम्हाला सोडून जाईल. He stands by us when all has failed, and the last hopes of earthly reaching has come to its end. He's still God and loves us. He was the expressing of God. तो आमच्या बाजूला उभा राहतो जेव्हा सर्वजण आम्हाला टाळतात, जेव्हा पृथ्वीची सर्वात शेवटची आशा तिच्या समाप्तीच्या टोकास येते, तरीही तो परमेश्वर आहे आणि तो आम्हावर प्रीती करतो. तो परमेश्वराचे प्रकटीकरण होता. Oh, how I believe that He longs for His people to be so anointed with His Spirit that we could go to each other in trials and in troubles and give the expression of His sympathy as it pours from our hearts that's been born of His Spirit to reflect in the church the love of the living God. आणि मी किती विश्वास करतो की उत्कट इच्छा करतो की त्याच्या लोकांकरिता की त्यांनी त्याच्या आत्म्याने अति अभिषिक्त व्हावे, की आम्ही दुःखात आणि परीक्षांमध्ये एकमेकांजवळ जाऊ शकू आणि त्याच्या सहानुभूतीचे प्रकटीकरण देऊ शकू. ते जसे आमच्या हृदयात ओतले जाते, जे त्याच्या आत्म्याच्या द्वारे जन्म पावलेले आहेत, मंडळीत प्रतिबिंबित करण्याकरिता जिवंत परमेश्वराचे प्रेम. That well expressed what he said, or the poet said, living, he loved me. ते योग्य प्रकारे प्रकट केले आहे, ज्यात त्याने म्हटले किंवा त्या गीतकाराने म्हटले, जगून त्याने माझ्यावर प्रीती केली. Showed what he did to the whole human race, the way God represented himself in Jesus Christ. Amen. आणि प्रकट केले की संपूर्ण मानव जातीस साठी त्याने काय केले, त्या प्रकारे परमेश्वराने येशू ख्रिस्तामध्ये स्वतःला प्रकट केले. He expressed his opinion to the human race to forgive and to love those who were unlovable. त्याने मानव जातीस स्वतःचे मत व्यक्त केले, जे प्रेम करण्याजोगे नव्हते त्यांच्यावर प्रेम करण्यासंबंधी आणि क्षमा करण्यासंबंधी. I wonder on this Easter morning how short we fall of that. आणि मला आश्चर्य वाटते या ईस्टरच्या सकाळी आम्ही ते अनुसरण्यास किती अपुरे पडलो आहोत. We can love those who love us, but He loved those who did not love Him. आम्ही त्यांच्यावर प्रेम करू शकतो जे आमच्यावर प्रेम करतात, परंतु त्याने त्यांच्यावर प्रेम केले ज्यांनी त्याच्यावर प्रेम केले नाही. He was the greatest representation of love that ever hit the earth, and was despised of those who lived on the earth, to whom He loved. तो सर्वात महान होता, या पृथ्वीवर कधीही झाले नाही अशा प्रेमाचे तो प्रथम प्रतीक होता, आणि जे पृथ्वीवर राहणारे होते त्यांच्याकडून तुच्छ लेखला गेला, ज्याच्यावर त्याने प्रेम केले. No man could ever love like Him, and no man was ever hated like Him. कोणीही मनुष्य त्याच्यासारखे प्रेम करू शकला नाही, आणि कोणीही मनुष्याचा त्याच्यासारखा द्वेष केला गेला नाही. They hated Him and despised Him and rejected Him, but it did not stop His love. त्यांनी त्याचा द्वेष केला आणि त्याचा तिरस्कार केला आणि त्याला नाकारण्यात आले, परंतु त्यामुळे त्याचे प्रेम थांबले नाही. The life when He was hanging on the cross, after that life that He had lived, had been done nothing but good things, forgiving the guilty,
healing the sick, and just things that were good. ते हसले जेव्हा तो क्रुसावर लटकत होता. त्या जीवनानंतर जे जीवन तो जगला होता त्यात त्याने केवळ चांगल्या गोष्टी केल्या होत्या, शिवाय दुसरे काहीही केले नव्हते. अपराधांची क्षमा करीत, रोग्यांना बरे करीत आणि अशा गोष्टी केल्या ज्या चांगल्या होत्या. But it was last breath on the cross with the vulgar mocking stick of them who stood by hanging from his sacred face. He cried with a heart full of love, Father, forgive them. Amen. For they know not what they do. जेव्हा त्याने आपली छाती क्रुसावर विसावली, जे त्याच्या बाजूला उभे होते त्यांच्या द्वारे घुटमळणाऱ्या थट्टेचा वर्षाव घेत, त्याचे पवित्र मुख लटकलेल्या अवस्थेत त्याने आरोळी केली. संपूर्ण प्रेमाने भरलेल्या हृदयाने, पित्या, त्यांना क्षमा कर, कारण ते जाणत नाहीत ते काय करीत आहेत. He could understand. Being God, He understands. That's why He can love us when we're unlovable, because He's God and He understands. Amen. तो समजू शकला. परमेश्वर म्हणून तो समजू शकला. त्यामुळे तो आमच्यावर प्रेम करू शकला, जेव्हा आम्ही प्रेम करण्याजोगे नव्हते, कारण तो परमेश्वर आहे आणि तो समजू शकतो. Living, He loved me. Never a life lived like it because it was wrapped in love. जगून त्याने माझ्यावर प्रेम केले. त्याच्यासारखे जीवन कधीही जगले गेले नाही, कारण ते प्रेमामध्ये लपटलेले होते.